नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो। आजचा ब्लॉग जरा काहीतरी हटके आहे, कारण आज कालच झालेल्या आषाढी एकादशीचा आज आमच्या कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे, साठी कॉलेजमध्ये। चला मग बघूया तिकडचा एक कार्यक्रम। मित्रांनो, आता आम्ही लोक साठी कॉलेजमध्ये, पाऊस आहे तर डायरेक्ट आम्ही लोक ऑडिटोरियममध्ये चाललो आहे। पूजा अर्चनात सगळं गेलं खड्ड्यात। फक्त माणूस म्हणून संवाद साधायचा आहे तुझ्याशी। फार तक्रारी आहेत माझ्या, फार तक्रारी आहेत माझ्या। तुला वीट सोडायचे की नाही सांग। माझ्या समोर असंख्य प्रश्नांची लागले राम। देव देव म्हणवलं की देव होता येतं काय? माऊली माऊली असं म्हटलं की आई होता येतं काय?
सांग मला, दे उत्तर. अरे आता काय गप्प आहेस? हात कमरेवर ठेवून तू नक्की कोणतं जग पाहतोयस? अरे ते माय लेकींवरती सर्रास होतोय बलात्कार. तुझा धावा केला तरी तेव्हा कुठेही घडतोय चमत्कार. तू तुझ्या रावळात हात ठेवून गप्प उभा. इथं मात्र सत्याच्या रोज रोज छाटल्या जातात जीवा. तुला पुंडलिकाची शपथ आहे, तू वीट सोडून घे. खरंच बाबा विठ्ठला, माझा राग तेवढा समजून घे. चला ठीक आहे, सोडली मी. सांगा आता काय करायचं? स्त्रीचा आदर एवढी साधी गोष्ट सुद्धा मीच शिकवतो. मी लांब कुठेतरी शांत उभा म्हणून तक्रार माझी करताय, तुम्ही जवळ बाजूला असून सुद्धा वेगळं काय वागताय? अरे तुमच्या डोळ्यांसमोर कधी कोणाची साक्षी तर कधी कोणाची श्रद्धा होते. अत्याचार घडत असताना मौन, पण नंतर मात्र तुम्ही दया येते. नंतर माझ्या नावाचे गुणगान गाताय, याचना करताय. बोला ना, का शांत आहात? सगळं शेवटी माझ्या माती मागून तुम्ही निवांत जगताय. अत्याचार घडत असताना माझ्यातला मी कधीही जागा होईल, पण तुमच्यातल्या मला तुम्हीच जागा करायला हवं. तुमच्या मनातले प्रश्न सुटले असतील आता, पण आणखीन काही प्रश्न असतील तर विचारू शकता. मनात राग असेल तर माझा त्यागही करू शकता, आणि जर असेल विश्वास माझ्यावर तर पुन्हा रावळात परत येऊ शकता. कधी कधी. चला, मी वीट सोडली. सांगा आता काय करायचं? मला माझ्या भक्तांसाठी पुन्हा विटेवर उभं राहायचं. मला माझ्या भक्तांसाठी पुन्हा विटेवर उभं राहायचं. आताच कार्यक्रम संपलाय, गर्दी खूप होती. कार्यक्रम खूप मस्त होता, तुम्हाला दिसलाच असेल. आम्ही जवळ चाललो आहे घरी, 1 वाजला. पाऊस पण खूप आहे. डायरेक्ट आता हा ब्लॉग संपला असं मी सांगतो. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.